जोरदार टाळ्यांनी स्वागत करा गोय राज्याचे मुख्यमंत्री तसेच साखळी मतदारसंघाचे आमदार दोतोर प्रमोद जी सावंत। मगाशी लाईट गेली तेव्हा आवाज जरा जोरात आलेला, अजून जरा जोरात आवाज होऊ द्या। माननीय मुख्यमंत्री दोतोर प्रमोद सावंत। बरोबर। स्वागतम, सुस्वागतम, सहर्ष स्वागतम। भारताचा सामाजिक आणि राजकीय इतिहास पाहिला असता या इतिहासावर अनेक व्यक्तिमत्वांचा थेट दुर्गामी परिणाम झाला असल्याचे अनेक दाखले इतिहासाच्या पानापानात आपल्याला दिसतात। यंदा लोकराजा शाहू छत्रपतींची 150वी जयंती। या निमित्त महाराष्ट्रभर, भारतभर किंबहुना जगभर छत्रपती शाहूंच्या कौतुकाचे, आठवणींचे, स्मरणाचे, कृतज्ञतेचे आणि लोकभावनेचे सोहळे आयोजित करण्यात आले। याच निमित्ताने शाहू छत्रपतींच्या जीवन कार्यावर, त्यांच्या सामाजिक चळवळीवर, त्यांच्या उदार व्यक्तिमत्वावर आणि एकूणच माणसातल्या राजेपणावर आणि राजातल्या माणूसपणावर भरभरून लिहिले पाहिजे, भरभरून बोलले पाहिजे, भरभरून व्यक्त केले पाहिजे। आजचा हा कार्यक्रम म्हणजे शाहू महाराजांच्या जीवन गौरवाचा गोव्यात एक नवा मापदंड निर्माण करू पाहणारा प्रुडंट नेटवर्क आणि लाईव्ह मराठीचा एक छोटासा प्रयत्न। गोवा राज्य आज मुख्यमंत्री दोतोर प्रमोद सावंतांच्या नेतृत्वाखाली स्वयंपूर्णतेच्या दिशेने गरुड झेप घेत आहे। अशा वेळी कोल्हापूरचे छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचे विचारधन गरजेचे आहे। सर्व अतिथी व्यासपीठावर स्थानापन्न झाले आहेत। एक छोटीशी ज्योत प्रतीक म्हणून काम करते, थोडासा का होईना पण अंधार दूर करते। तेव्हा आजच्या या शुभदिनी दीप प्रज्वलनाने आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात करूया। आता मी मान्यवरांना विनंती करते की त्यांनी दीप प्रज्वलन करावं। ओम असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतम गमय। आपल्या अंतःकरणातील अंधकार दूर करून अमरत्वाकडे कसं जायचं याची शिकवण देणारी आमची भारतीय संस्कृती, तिचंच प्रतीक म्हणजे दीप प्रज्वलन। आजच्या कार्यक्रमाची सुरुवात आपण दीप प्रज्वलनाने करत आहोत। ब्रिटिश राजवटीत अज्ञानाच्या अंधकारात खितपत पडलेल्या बहुजन समाजात शिक्षणाचा ज्ञानदीप लावून छत्रपती शाहू महाराजांनी अनेकांचा उद्धार केला। तोच ज्ञानदीप आज या कार्यक्रमात गोमंतकात प्रज्वलित होत आहे। आता मी मान्यवरांना विनंती करतो की छत्रपती शाहू महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करावा। आणि या राजर्षीचा अन्वयार्थ फार मोठा आहे। ओंजळीतली फुलं जशी भेदभाव न करता डाव्या आणि उजव्या हाताला एकसारखीच सुगंधित करतात, तसंच समाजातील जातीवादाची दरी मिटून समानता यावी यासाठी छत्रपतींनी जीवनभर संघर्ष केला। अशा थोर नररत्नाला पुष्पहार अर्पण करून आम्ही त्यांचं अभिवादन करत आहोत। वनराज हा सहज अस्वला हरवी कुस्तीत, शेतकरी हा सहज गात असे मोटेवरी गीत। हिरे माणके सोने उधळा,
जय जय करा जय राजर्षी शाहू राजा, तुझला हा मुजरा, तुझला हा मुजरा. मी सुयश गावणेकर, संपादक प्रुडंट यांना विनंती करतो की त्यांनी आजच्या आमच्या मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावे. सर्वप्रथम गोय राज्याचे मुख्यमंत्री डॉ. प्रमोद सावंत, तसंच आमच्या सोबत आहेत डॉक्टर चंद्रकांत शेटिये. मी त्यांना विनंती करतो की त्यांनाही पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करावं. तसंच आमच्या सोबत आहे चकोते उद्योग समूहाचे अण्णासाहेब चकोते. मी त्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्याची विनंती सुयश यांना करतो. तसंच आमच्या सोबत आहेत प्रमोद मोरे, डायरेक्टर आणि MD लाईव्ह मराठी. आणि प्रुडंट नेटवर्कचे एडिटोरियल डायरेक्टर प्रमोद आचार्य. मी सुयश यांना विनंती करतो की त्यांनाही पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. मान्यवरांचं स्वागत झालेलं आहे. शाहू महाराजांचं चरित्र, शाहू महाराजांच्या कथा, जीवनवृत्ताची माहिती कागदोपत्री ढुंढाळण्याचं काम महाराष्ट्र आणि महाराष्ट्राबाहेरच्या अनेक विद्वानांनी, सज्जनांनी, अभ्यासकांनी, संशोधकांनी, वक्त्यांनी आणि लेखकांनी याआधीही मोठ्या प्रमाणात करून ठेवलंय. या सगळ्या कृती एकत्र आणण्याचा प्रयत्न या लघुपटातून आम्ही केलाय. कोल्हापूर करवीर निवासिनी आई जगदंबा अंबाबाईच्या वास्तव्याने पावन झालेला हा विलोभनीय प्रदेश कृषी, कला, साहित्य, जलसंवर्धन अशा अनेक क्षेत्रात अग्रेसर बहुरूपी प्रांत, भौगोलिक, सामाजिक, सांस्कृतिक दृष्ट्या संपन्न असा हा कोल्हापूर प्रांत. येथील वास्तू आणि पुरातन मंदिरं मराठ्यांच्या वैभवशाली आणि रक्तरंजी इतिहासाची साक्ष देतात. या विलोभनीय प्रदेशाला सुपीक आणि आत्मनिर्भर बनवण्याची किमया करणारे कोल्हापूरचे किमयागार छत्रपती राजर्षी शाहू महाराज. शिवछत्रपतींच्या राजघराण्याचा हा वारसा आणि तिथून कोल्हापूरच्या राजगादीचा हा इतिहास तेवढाच वैशिष्ट्यपूर्ण आहे. छत्रपती शिवरायांच्या सातारा आणि कोल्हापूर या दोन्ही घराण्यांमध्ये अनेक व्यक्तींची नावं एकसारखीच. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर शिवाजी महाराजांचे पुत्र राजाराम छत्रपती झाले. त्यांच्या मृत्यूनंतर राजाराम यांची पत्नी ताराबाई ह्या महाराणी ताराराणी या नावाने ओळखल्या जातात. त्यांनी पन्हाळा येथे आपला मुलगा शिवाजी यांच्या नावाने कारभार सुरू केला. मात्र त्यानंतर पन्हाळ्यावर अचानक झालेल्या क्रांतीत ताराराणी आणि छत्रपती शिवाजी यांना कैद करून राजाराम महाराजांची दुसरी पत्नी राजसबाई आणि त्यांचा मुलगा संभाजी यांनी सत्ता ताब्यात घेतली. त्यांच्या जागी 1762 साली दुसरे शिवाजी हे दत्तक पुत्र आले. त्यांनी आपली राजगादी पन्हाळ्यावरून कोल्हापूर येथे नेली. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचे पुत्र आबासाहेब गादीवर आले.
त्यांचा मृत्यू 1821 साली झाला. या आबासाहेबांनंतर शहाजी म्हणजेच बुवासाहेब कोल्हापूरच्या गादीवर आले. त्यानंतर राजगादीवर तिसरे शिवाजी महाराज म्हणजेच बाबासाहेब आले. बाबासाहेबांनंतर 1866 साली राजाराम नावाचे दत्तक पुत्र कोल्हापूरचे महाराज झाले. त्यानंतर चौथे शिवाजी नारायणराव दत्तक आले. 1883 साली चौथे शिवाजी यांचे अहमदनगरात निधन झाले. त्यानंतर कोल्हापूरच्या राजगादीवर जयसिंगराव घाटगे यांचे पुत्र यशवंतराव यांना दत्तक घेण्यात आले. हेच शाहू महाराज या नावाने प्रसिद्ध झाले. कानपूरच्या कुर्मी समाजानं, आपल्याकडे कुणबी आहे, त्यांच्याकडे कुर्मी आहे, त्या कुर्मी समाजानं त्यांना राजर्षी ही पदवी दिली. आणि या राजर्षीचा अन्वयार्थ फार मोठा आहे. राजा अधिक ऋषी, ही इज अ किंग अमंग्स द सेंट and the saint amongst the kings. राजर्षी शाहू महाराज हे संपूर्ण भारतामध्ये जे संस्थानिक होते त्या सर्व संस्थानिकांमध्ये अग्रेसर असणारे छोटं संस्थान इतर संस्थांच्या मानानं, परंतु कार्याच्या बाबतीमध्ये जगात प्रसिद्ध असणारं संस्थान म्हणजे कोल्हापूरचं संस्थान आहे, ते शाहू महाराजांमुळे. शाहू महाराज हे दत्तक म्हणून या ठिकाणी आले गादीवर. आणि गादीचा या कारभारात ज्यावेळेला त्याने हाती घेतला त्यावेळी त्यांनी पाहिलं की आपल्या सगळ्या संस्थांच्या हद्दीमध्ये राज्यात काय अवस्था आहे. राजर्षी छत्रपती शाहू महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज हे लोकांचे राजे म्हणून जगभरात त्यांची ख्याती आहे. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये दोनच महत्वाचे राजे होऊन गेले की ज्यांची आजही जयंती आणि पुण्यतिथी साजरी केली जाते. आठवून बघा, शेकडो राजे होऊन गेलेले आहेत. या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये आज शिवजयंती साजरी होते, शाहू जयंती साजरी होती आहे, कारण हे दोन्ही राजे हे लोकांचे राजे होते. छत्रपती शाहू महाराज यांचे मूळ नाव यशवंत जयसिंगराव घाटगे. कागलच्या प्रसिद्ध घाटगे घराण्यातील यशवंत यांचा जन्म 26 जून 1874 रोजी कोल्हापूर येथे झाला. 1857च्या स्वातंत्र्य युद्धानंतर भारताच्या पश्चिमेस आणि दक्षिणेतील प्रांतांमध्ये सामाजिक बदलाचे वारे सुरू झाले. नवे शिक्षण, नवे विचार, त्यामुळे पश्चिम भारतामध्ये विशेषतः तेव्हाच्या मुंबई प्रांतातील लोकांनी इतर भारतापेक्षा विविध क्षेत्रात आघाडी घेतली. यात इंग्रजी शिक्षण, मुलींचे शिक्षण, विधवा पुनर्विवाह, अस्पृश्यता निर्मूलन, विधवांचे शिक्षण अशा वेगवेगळ्या दिशांनी या भागातील पावलं पडत गेली. म्हणजे अगदी शिक्षण म्हटलं तरी स्त्री शिक्षणावर शाहू महाराजांनी दिलेला भर, स्त्री शिक्षणामध्ये सुद्धा महार मांग मुलींच्या शिक्षणावर दिलेला भर, डोंगरी भागामध्ये, खेड्यापाड्यामध्ये त्यांनी ज्या शाळा मुलींसाठी काढल्या, यातून त्याचा स्त्री शिक्षणाकडे बघण्याचा एक व्यापक दृष्टिकोन आपल्याला दिसून येतो. प्रौढ स्त्रियांच्यासाठी, प्रौढ स्त्रियांच्या मधील सुद्धा मागासवर्गीय प्रौढ स्त्रियांच्यासाठी शिक्षण देण्याचा जाहीरनामा त्यांनी काढला आणि त्या सर्व स्त्रियांच्या राहण्या जेवण्याची, शिक्षणाची सर्व सोय राजवाड्यामार्फत केली जाईल असा एक महाराजांचा जाहीरनामा आपल्याला मिळतो. कडे स्वराज्याची मोहीम चालू होती, स्वराज्याची, स्वातंत्र्याची चळवळ. आणि शाहू महाराजांना म्हणत होते ते पुण्याचे लोक, स्वातंत्र्य चळवळ चालवणारे, की महाराज स्वातंत्र्याला विरोध करतायत. महाराजांचा स्वातंत्र्याला विरोध नव्हता, पण स्वातंत्र्याचे हक्क म्हणजे काय हे कळण्यासाठी माझी प्रजा सुजाण झाली पाहिजे, शिकली पाहिजे, सुशिक्षित झाली पाहिजे, तर ते कळणार. 7वी पर्यंत शिक्षण सगळीकडे त्यांनी सुरू केलं. फ्री शिक्षण, 4 आणे द्यायची फी होती, परंतु द्यायची अवस्था नव्हती. आणि ज्या वेळेला शिक्षण सुरू केलं त्यावेळेला कोल्हापुरातील पहिला मराठा समाजातील एक विद्यार्थी 7वीचा परीक्षा पास झाला, व्हर्नॅक्युलर फायनल परीक्षा. आज तो 7वी पास झाला. 7वी पास झाला म्हणून शाहू महाराज हत्तीवरनं साखर वाटली.
स्वातंत्र्यपूर्व कालखंडामध्येच शाहू महाराजांच्या यशस्वी कारकिर्दीची पायाभरणी झाली. अगदी त्याच काळात महाराजांनी हरित क्रांतीची बीजे रोवली. कोल्हापूर संस्थानामध्ये बहुसंख्य प्रजाजन शेतकरी, बहुसंख्य प्रजा अज्ञात, दारिद्र्य, बेरोजगारीत ग्रस्त होती. त्यात साथीचे आजार डोकं वर काढत होते. दुष्काळ आणि प्लेग सारख्या आजाराने समस्त प्रजाजन दैन्यावस्थेला पोचले होते. शेतीला असणाऱ्या या भागातून जवळ 5 नद्या वाहतात आणि 5 नद्याला पावसाळ्यात पूर येतो आणि उन्हाळ्यामध्ये पिण्याला पाणी असत नाही. ही अवस्था पाण्याची उगवण्यासाठी वनवन लोकांना फिरावं लागत होतं. म्हणून प्रथमतः शाहू महाराजांनी इथं काय केलं तर लोकांची परिस्थिती सुधारायची झाली तर शेती सुधारली पाहिजे आणि म्हणून शेती सुधारण्याकडे लक्ष केलं आणि ठिकठिकाणी त्यांनी बंधारे घातले. पहिल्यांदा घातले म्हणजे संस्थांच्या पैशाच्या ह्याच्यातून त्यांना रिव्ह्यू केला आणि बंधारे घातले आणि लोकांना बी बियाण्यासाठी सरकारी मदत केली आणि म्हणून या प्रथमतः शेतीकडे त्यांनी लक्ष केलं आणि शेतीला जेव्हा पाणी मिळायला लागलं त्यावेळेला गावं सुधारायला लागली. फार काही मोठं राज्य नाही. त्या राज्याचं त्या काळातलं उत्पन्न जे आहे त्या उत्पन्नातला 1,00,000 भाग, 1,00,000चं बजेट राजर्षी शाहू छत्रपती हे राधानगरी डॅम व राधानगरी धरणावर खर्च करतात. आपणाला कदाचित हे माहीत नसेल की राजर्षी शाहू छत्रपतींनी हे जे धरण निर्माण केलं हे केवळ महाराष्ट्रातलं नव्हे तर सर्व हिंदुस्थानातलं पहिलं धरण होतं, पहिलं मोठं धरण होतं. राजर्षी शाहूंनी कधीही आपल्या गादीचा अहंकार केला नाही. गादीवरून उठून गरिबांच्या झोपडीत जाणारा एकमेव राजा म्हणून राजर्षी शाहूंची ख्याती. कोल्हापूर संस्थानातील 50% जागा मागासवर्गीयांना राखून ठेवून त्यांनी सगळ्या जाती बांधवांना एकत्र आणण्याचे महत् कार्य केले. ज्या जातीची लोकवस्ती जास्त असेल त्या जातीचा तलाठी नेमावा. महार, मांग, चांभार इत्यादी तत्कालीन अस्पृश्य जातींच्या लोकांना होईल तितकी संधी द्यावी यासाठी राजर्षींचा अट्टहास होता. शाहू महाराजांनी असं, हा राजदंड आहे, हा राजदंड माझ्या चैनीसाठी नाही, हा राजदंड आहे तो लोकांच्या सेवेसाठी. सर्व लोकांना, गोरगरीब लोकांना राजा कधी 50 वर्षात मोठ्याला दिसला नाही. अनेक राज्य होऊन गेले कोल्हापूर संस्थानात, तर ते गोरगरिबांच्या कधी राजा गेलेला ऐकलाय नाही. तर शाहू महाराज गेल्यानंतर त्यांच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले आणि त्यांनी 50 वर्षानंतर आपण जीव सुद्धा ह्या राजासाठी कुर्बान करू अशी त्यांची भावना निर्माण. राजावर बसल्याबरोबर अस्पृश्यता निवारणाचं काही हातात होतं. अरे तुम्ही असे भागू नका. त्यांनी पाठीला झाडणी बांधलेली आणि गळ्यात मडकं घेतलं. बघितलं त्यावेळी त्यांच्या डोळ्यात अश्रू. व्यसन निर्मूलनाच्या बाबतीत राजर्षींनी कार्यापेक्षा आचरणाला विशेष महत्व दिले. आपल्या हयातीत मध्याच्या थेंबालाही स्पर्श न करणारे शाहू नशेत असलेल्यांना आपल्या आजूबाजूला फिरकू देत नसत. त्यामागेही असलेला किस्सा विलक्षण आहे. शाहू महाराजांना व्यसनांचा अतिशय तिटकारा होता आणि दारू हे व्यसन तर ते शत्रुवत मानत होते. याचं कारण आहे शाहू महाराजांचे वडील आबासाहेब घाटगे ऐन तारुण्यामध्ये केवळ या मद्यपानाच्या व्यसनामुळे गेले. महाराज लहान होते पण महाराजांच्या आयुष्यावर मोठा परिणाम झाला आणि त्या काळामध्ये महाराजांनी शपथ घेतली की दारूच्या एका थेंबालाही स्पर्श करणार नाही.
शाहू महाराजांच्या परिवारामध्ये शाहू महाराजांनी कधीही कुणाला दारू प्यायला सुविधा निर्माण करून दिली नाही किंवा तो माणूस फिरकला सुद्धा नाही महाराजांच्या समोर. शाहू महाराज शिकार करत असताना एकदा त्यांची गाडी उलटली, रथ उलटला, घोडागाडी, आणि महाराज बेशुद्ध झाले. तर डॉक्टरच्या याच्यावर ऑपरेशन टेबलावर ते म्हणाले की यांना तुम्ही शुद्धीवर येण्यासाठी ब्रँडी देऊया. तर ब्रँडी हा शब्द ऐकल्याबरोबर महाराज खाडकन जागे झाले आणि म्हणे नाही, मी आयुष्यात कधीही हे घेतलेलं नाही. शाहू महाराज हे शरीरयष्टीने बलदंड होते. राजकोट येथे शिक्षण घेत असताना त्यांनी नेमबाजी, कुस्ती, अश्वारोहण यासारख्या क्रीडांमध्ये प्रावीण्य मिळवले. कुस्तीचा छंद त्याने त्यांच्या राजेपणाच्या धामधुमीच्या कारकिर्दीतही जोपासला. अनेक मल्लांना निर्माण करण्यासाठी जुन्या राजवाड्याच्या परिसरात मोतीबाग तालमीची स्थापना केली. त्यांना पुत्रलाभ झाला आणि म्हणून त्यांनी एक जंगी मैदान भरवलं. मैदान म्हणतात त्याला, कुस्तीचं. त्या जंगी मैदानामध्ये त्यांनी पंजाबकडचे लोक, हरियाणाकडचे लोक, पैलवान लोक बोलावले. शाहू महाराजांनी पाहिलं की ह्या उत्तरेकडच्या पैलवानांनी शाहू महाराजांचे सगळे पैलवान पाडले. शाहू महाराज विचार करायला लागले की एकही पैलवान आपला यशस्वी झाला नाही. आणि त्याच वेळी त्यांनी ठरवलं की माझे पैलवान हे पंजाब मधल्या पंजाबी पैलवानांना हरवतील, आसमान दाखवतील. त्यांनी त्यांच्यामधले वस्ताद आपल्याकडे ठेवून घेतले. आपल्या पैलवानांना त्यांची कुस्ती शिकवली आणि मग अवघ्या 4 ते 5 वर्षामध्ये जेव्हा मैदान भरायला लागली त्यावेळेला शाहू महाराजांनी एका पाठीवर एक पैलवान उभे केले. स्त्रियांवर होणारे अन्याय राजर्षींना यातना द्यायचे. स्त्रियांवर होणाऱ्या मानसिक आणि शारीरिक छळाचा त्यांनी पदोपदी द्वेषच केला आहे. त्यांनी स्त्री जातीच्या उद्धारासाठी आणलेले कायदे सध्याकालीन महिलांसाठीही हितकारी आहे. स्त्रियांच्यासाठी जो घरगुती छळ प्रतिबंधक कायदा केला, तो कायदा मला वाटतंय स्त्रीच्या जीवनातला सर्वात महत्वाचा आणि तिच्या छळाचा अंत करणारा असा तो कायदा होता. तर घरातल्या सासरच्या स्त्रियांकडूनच होणारा सुद्धा छळ हा एकूणच स्त्रीचा शारीरिक आणि विशेषतः मानसिक छळ शाहू महाराजांनी यामध्ये गृहीत धरलेला आहे. त्याचबरोबर त्यांनी आंतरजातीय आंतरधर्मीय विवाह कायदा केला. म्हणजे ज्या काळामध्ये संपूर्ण भारतामध्ये हा अगदी टोकाला पोचलेला विषय होता आंतरजातीय आंतरधर्मीय विवाह. त्याचबरोबर स्त्रीचं विवाहाचं वय, संमती वयाचा कायदा, या कायद्यामध्ये शाहू महाराजांनी स्त्रीच्या स्वातंत्र्याला अमर्याद असं आकाश उपलब्ध करून दिलं. ते म्हणजे मुलीला 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर जोडीदार निवडण्यासाठी तिला तिच्या पालकांच्या परवानगीची गरज नाही. कला क्षेत्रातील छत्रपती राजर्षी शाहूंचे कार्य विलोभनीय आणि असामान्य. मराठी संगीत नाट्यसृष्टीतील बालगंधर्व मिळाले ते शाहू महाराजांमुळेच. मराठी सिनेसृष्टीतही त्यांचे महत्वाचे योगदान आहे. भारतीय शास्त्रीय संगीताचं एक केंद्र बनवलं. एक उदाहरण सांगतो, अशी कितीतरी उदाहरण आहेत. अलादिया खान सारख्या लोकांनी, आणि अलादिया खानाने आपली शिष्य परंपरा निर्माण केली. आणि या महाराष्ट्रामध्ये शास्त्रीय संगीताची खरी उपासना सुरू झाली. शाहू महाराजांच्यामुळे बालगंधर्व स्टेजवर आले. शाहू महाराजांनी पाहिलं, अरे हा मुलगा, लहान मुलगा, त्याचं गाणं ऐकल्यानंतर म्हटलं काय गातोय हा. पण त्यांच्या लक्षात आलं की हा मुलगा कानानं थोडासा अधू आहे. त्याला अरे तुला ऐकू येत नाही वाटतं. तर होय महाराज, थांब,
मिरजेला जा. मिरजेच्या दवाखान्यामध्ये, वारलेस दवाखान्यामध्ये त्याची सोय केली आणि राहायची सोय किर्लोस्कर नाटक कंपनीत केली. कसं पहा. आणि किर्लोस्कर नाटक कंपनीची पार्श्वभूमी आणि व्यासपीठ मिळाल्यामुळं आज तुम्हाला बालगंधर्व मिळाले. केशवराव भोसले तसेच असे शेकडो नट, शेकडो कलावंत, चित्रकार आबालाल रहमान, गोल्ड हायस्राईज गोल्ड मेडल मिळवलेले कोल्हापूरचे, त्यांना राजआश्रय दिला. शिल्पकार बाबूराव पेंटर, आनंदराव पेंटर, हे शाहू महाराजांच्या पासून प्रेरणा आहे. छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांचे कार्य कोल्हापूर पुरते मर्यादित नसून महाराष्ट्र आणि गोव्यातही त्यांच्या पाऊलखुणा दिसत आहेत. 6 मे 1922 रोजी शाहू महाराजांनी अखेरचा श्वास घेतला. शाहू महाराज जनतेचे राज्य होते. त्याला आयुष्य फार कमी लाभलं आणि त्यामुळं त्यांनी हे केलेलं एक धरण बांधलं, राधानगरी धरण. त्या धरणामुळे कोल्हापूरचा कायापालट झाला. बदलाच्या सांध्यावर उभ्या असलेल्या समाजात कला, क्रीडा, साहित्य, सुधारणा, शिक्षण, उद्योग, शेती अशा कित्येक क्षेत्रामध्ये शाहू महाराजांनी आपल्या बहुअंगी कार्याचा ठसा उमटवलाय. समाजाची सुधारणा म्हणजे देशसेवा हे एकमेव ब्रीद नजरेसमोर ठेवून झटणारा हा कल्याणकारी दृष्ट्या लोकराजा. केवळ 48 वर्षांचं अल्पायुष्य मिळालेल्या शाहू महाराजांनी पुढच्या अनेक शतकाच्या सुधारणांचा पाया रचून चिरविश्रांती घेतली आहे. अशा दूरदर्शी बहुस्पर्शी राजर्षीला जयंती दिनी प्रुडंट आणि लाईव्ह मराठीचे पुनश्च अभिवादन. आता मी विनंती करतो प्रुडंट वृत्त समूहाचे संपादकीय संचालक प्रमोद आचार्य यांना की त्यांनी छत्रपती शाहू महाराजांच्या जीवनावर 2 शब्द बोलावे. मागचे वेळे मानेस्त गोय राज्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत, आमदार डॉक्टर चंद्रकांत शेट्ये, अण्णासाहेब चाकोटे, प्रमोद मोरे आणि तुम्ही सगळे, तुम्ही शाहू महाराजांच्या, छत्रपती राजर्षी शाहू महाराजांच्या जिवनावेलो ही डॉक्युमेंटरी पळयली. एक 2-3 मुद्दे जे म्हजे तकले येता थोडक्या भितर मांडटा आनी थांबता. की एक धागो जो सतत हातूंत भितर दिश्टी पडटा, ज्या 3 गजालींचेर शाहू महाराजांनी खूब काम केलें, ते म्हळ्यार शिक्षण, प्रशिक्षण आनी आरक्षण. शिक्षण सगळ्या खातीर, प्रशिक्षण एम्प्लॉयमेंटा खातीर आनी एडमिनिस्ट्रेशना खातीर. म्हळ्यार इतलें की गांवांनी जे एडमिनिस्ट्रेटर आसतात तांकां एडमिनिस्ट्रेशन कशें चलोवचें गांवचें हें तांकां समजून सांगपा खातीर सुद्दां तांणी प्रशिक्षण वर्ग सुरू केले. आनी समाजांतल्या दुर्बळ घटका खातीर आरक्षण. ह्या 3 म्हत्वाच्या मुद्द्यांचेर, आनी हें केन्ना केलें, हें 20व्या शतकाच्या सुरवातीक केलें. म्हळ्यार आज सुद्दां आमी जेन्ना राजकारण पळयतात तेन्ना ह्याच मुद्द्यांचेर आमचें आयचें राजकारण सुद्दां फिरत आसता. पूण ती दूरदृश्टी आशिल्लो असो एक राजर्षी आमकां 20व्या शतकाच्या सुरवातीक मेळ्ळो, जाणी ह्या सगळ्या गजालींचेर भर दिलो. आनी तें इतल्याचेर नाशिल्लें की त्या सगळ्या भितर घटक खंयचे घेतले. म्हळ्यार तुमी आतां डॉक्युमेंटरी भितरूय पळयलें आसतलें की भुरग्यां खातीर तांणी चायल्ड मॅरेज कशी बॅन करतले, चायल्ड मॅरेज कशी बंद करतले हाचेर काम केलें. महिला खातीर तांणी इवन विधवांचे पुनर्विवाहाचेर काम केलें. म्हळ्यार हे जेन्ना तुमी आयच्या समाजा भितर सुद्दां हे पळयतात, हे कितले दूरदर्शी विचार आशिल्ले, प्रोग्रेसीव विचार आशिल्ले हाची आमकां जाणीव जाता. आनी तिसरें, तरणाट्या खातीर ते म्हळ्यार एम्प्लॉयमेंटाचेर काम केलें. म्हळ्यार आपणे धरणाचो प्रकल्प आसूं, इरिगेशनाचो प्रकल्प आसूं, फार्मर्सांचे बरोबर केल्लें काम आसूं, एम्प्लॉयमेंटाचेर भर दिलो. म्हळ्यार एक गजाल ह्या सगळ्या हातूंतल्यान म्हाका जी जाणवता ती म्हळ्यार राजाश्रय कोणाक दिवचो आनी खंयच्या गजालीक दिवचो हें जर जाणून घेवपाक जाय जाल्यार म्हाका दिसता आमकां छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचें जीवन आनी तांचे जिवना भितर तांणी केल्लें कार्य हातूंतल्यान ही देख आमकां बेस बरी मेळटा. कारण
राजाश्रय ज्या गजालीक मेळटा ती गजाल फुलता फळटा. बरे गजालीक राजाश्रय मेळ्ळो, बरी गजाली फळटात फुलटात. वायट गजालीक राजाश्रय मेळ्ळो, वायट गजाली ह्या समाजा भितर फुडें सरतात. त्या खातीर आनी हे 19व्या एंडाक शतकाच्या किंवा 20व्या शतकाच्या सुरवातीक हे कॉन्सेप्ट्स घेवन हे प्रोग्रेसीव विचार घेवन समाजा भितर वचप ही सोपी गजाल नाशिल्ली. हे सगळे प्रवाहा विरुद्ध आशिल्ले. सो त्या प्रवाहा विरुद्ध पोवन पुसून ही गजाल बरोबर हाचे भान दवरून मुखार वचप आय थिंक इज अ सायन ऑफ ग्रेट नॉट ओन्ली कमिटमेंट बट ऑल्सो करेज. कारण खूब फावटी असं जाता की समटायम्स वॉट इज पॉप्युलर इज नॉट रायट अँड समटायम्स वॉट इज रायट इज नॉट पॉप्युलर. सो आमी खूब फावटी अशी गजाली भितर घुस्पून पडटात की ही गजाल पॉप्युलर न्ही म्हणून आमी बरोबर गजाल सुद्दां एक एकदां करनासतना रावतात आनी खंयची तरी चुकीची गजाल ती पॉप्युलर म्हणून ती करपाचे भानगडी पडटात आनी तातूंतल्यान मागीर समाजाचेर दुर्गामी दुश्परिणाम जातात. सो एका राज्यकर्त्याक कशी दूरदृश्टी आसची, तांचो फोकस कितें आसचो, म्हाका दिसता हें जर शिकपाचें जालें जाल्यार छत्रपती राजर्षी शाहू महाराजांच्या ह्या जिवनपटांतल्यान आमकां निश्चित शिकपाक मेळटा. आज गोंयांत हो सुवाळो जाता. हांव सगळ्याक परत येवकार दिता. गोंय राज्याचे मुख्यमंत्री आसात, आमदार आसात, तांकांय येवकार दिता आनी शाहू महाराजांच्या पवित्र स्मृतीक वंदन करून म्हगेले 2 शब्द थांबयता. जय हिंद, जय गोंय. धन्यवाद सर. आज आपल्या समाजात अनेक जण समाज परिवर्तनात सतत कार्य करतायत. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्ही अशाच काही व्यक्तींचा गौरव करणार आहोत ज्यांनी आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या भावनेतून समाज उपयोगी उपक्रम आणि प्रबोधन यासाठी आपलं जीवन वाहून घेतलंय. तर आजचा पहिला पुरस्कार जातो सामाजिक क्षेत्रात आपलं अविरत कार्य सुरू ठेवलेल्या वी केअर आणि NGO कंपॅशन कोल्हापूरचे मिलिंद धोंड यांना. मी विनंती करतो की त्यांनी मंचावर येऊन आपला कोल्हापूर या संस्थेअंतर्गत सुमारे 11,000हून अधिक गरजू मुलींच्या डोक्यावर मायेचा हात ठेवलाय. जवळपास 5,000 विधवा आणि एकल मातांचे बळ वाढवण्यासाठी त्यांनी मदतीचा हात दिलाय. हेल्पलाईन प्रकल्पाअंतर्गत त्यांनी कोल्हापूर येथे 300हून अधिक कार्यशाळा घेऊन जनजागृतीचे कार्य केलंय. पूर आणि कोविड महामारीच्या काळात त्यांनी केलेले काम प्रशंसनीय आहे. त्यांच्या या कार्यासाठी त्यांना सलग 4 वर्ष सामाजिक न्याय मंत्रालय पुरस्कार प्राप्त झालाय. अशा या कार्याला कोटी कोटी नमन. पुढचा पुरस्कार सहकारी क्षेत्रात जातोय गोमांचल डेअरी फार्म ह्यांना. मी विनंती करतो वल्लभ साळकर ह्यांना की त्यांनी मंचावर येऊन हा पुरस्कार स्वीकार करावा. कृषीप्रधान प्रदेश म्हणून गोव्यातील साखळी भागाची ओळख. 2015 साली साखळीत गोमांचल डेअरी फार्मची सुरुवात झाली आणि साखळीतील कृषी क्रांतीला अधिक बळ मिळालं. 20 शेतकरी सभासदांसह सहकारी तत्वावर या डेअरीचा कारभार सुरू झाला. अगदी छोट्याशा स्वरूपात सुरू झालेली ही गोमांचल डेअरी फार्म आज 6.5 हेक्टरमध्ये विस्तारलेली दिसते. या डेअरी फार्म मध्ये दर दिवशी 450हून अधिक लिटर दूध उत्पादन घेतलं जातं. सुमारे 30 शेतकऱ्यांचे सदस्यत्व असलेली गोमांचल डेअरी फार्म येत्या काही वर्षात विलक्षण कामगिरी करेल यात दुमत नाही. या डेअरीच्या आजवरच्या प्रवासाला आमचा पुढचा पुरस्कार सामाजिक क्षेत्रात अन्यायरहित जिंदगी ह्या संस्थेला जातो. मी विनंती करतो अरुणेंद्र कुमार पांडे यांना की त्यांनी वरती मंचावर येऊन आपला पुरस्कार स्वीकार करावा. माणसाने माणसाशी माणसासम वागणे या भावनेने अन्यायरहित जिंदगी म्हणजेच अर्ज ही संस्था गेली 26 वर्ष कार्यरत आहे.
टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्स या समाजसेवी संस्थेच्या काही कार्यकर्त्यांनी एकत्र येत 1997 साली मुंबईत या संस्थेची स्थापना केली. वेश्या व्यवसायात अडकलेल्या महिलांचे पुनर्वसन करण्यावर या संस्थेचा भर आहे. मानव तस्करी विरोधी वागणाऱ्या सरकारी आणि बिगर सरकारी पुढचा पुरस्कार आरोग्य क्षेत्रात मॉडर्न होमिओपॅथी कोल्हापूर यांना जातो. मी विनंती करतो डॉक्टर विजयकुमार माने यांना की त्यांनी मंचावर येऊन हा पुरस्कार स्वीकार करावा. आहे मी विनंती
समता आणि बंधुता हा भारतीय संस्कृतीचा गाभाच आहे. छत्रपतींनी हाच मंत्र जपत बहुजन समाजाचा उद्धार केला. हेच कार्य गोमंतकात तेवत राहावे यासाठी महाराजांचे कार्य समाज मनावर बिंबवणे काळाची गरज आहे. गोव्याचे मुख्यमंत्री डॉ. प्रमोद सावंत हे देखील हेच कार्य अखंडपणे करत आहेत. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी याविषयी आपले मनोगत व्यक्त करावे. छत्रपती शाहू महाराजांच्या आजच्या 150वी जयंती ह्या कार्यक्रमाला व्यासपीठावरती आहेत माझ्याबरोबर डॉक्टर चंद्रकांत शेट्ये, आमदार बिचोली, त्याचबरोबर या ठिकाणी खास करून महाराष्ट्राहून आलेले श्री अण्णासाहेब, आणि योगायोग म्हणजे आजच्या व्यासपीठावरती 3 प्रमोद आहेत. एक डॉक्टर प्रमोद सावंत, ज्याला आपण सगळेजण ओळखतात. दुसरे आहेत प्रमोद आचार्य, ह्याला पण आपण सगळे प्रुडंट मीडियाच्या माध्यमातून सगळी मुलं पण ओळखतात. आणि तिसरे आहेत प्रमोद मोरे, जे प्रुडंट मीडियातले सिंधुदुर्गमध्ये लाईव्ह चॅनल चालवणारे. आजच्या कार्यक्रमाला खास करून समोर असणारे ज्यांचा सन्मान माझ्या हस्ते झाला, अजून काही जणांचा सन्मान माझ्या हस्ते होणार आहे, त्या सर्वांचं मी सगळ्यात अगोदर खूप खूप अभिनंदन करतोय. जोराने टाळ्या वाजून त्यांचं अभिनंदन करावं. आजच्या ह्या कार्यक्रमाला आलेल्या सगळ्या माझ्या विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला पण तुमचं पण खूप खूप अभिनंदन. आणि खास करून अभिनंदन प्रुडंट मीडिया फॉमेंतो ग्रुप ह्यांचे इन्चार्ज जे आहेत मिस्टर लुईस, या समोर बसलेले आहेत, त्यांच्यासाठी आणि प्रुडंट मीडियासाठी जोराने टाळ्या वाजवा. खरं म्हणजे साखळी आणि परिसरातील मुलांचं आणि आपलं सगळ्यांचं भाग्य म्हणायला पाहिजे, कारण शाहू महाराजांची जयंती आपण गोव्यामध्ये आणि विशेष करून साखळीमध्ये सेलिब्रेट करतो. 150वी जयंती, आणि ज्या निमित्तानं आपल्याला छत्रपती शाहू महाराजांचा इतिहास म्हणजे त्यांचा जन्मापासून तो त्यांचा शेवटच्या क्षणापर्यंतचं कार्य आत्ताच आपण छोटी फिल्म त्या निमित्ताने बघितली. मी मुलांसाठी मुद्दामून सांगतोय की तुम्ही छत्रपती शाहू महाराजांचा जन्म हा घाडगे घराण्यामध्ये झाला, आणि घाडगे घराणे म्हणजे नो डाऊट इट इज नॉट डायरेक्टली ॲज अ राजघराणे, बट तरीसुद्धा त्यांना दत्तक ह्या छत्रपती शिवाजीराजे भोसले म्हणा किंवा संभाजीराजे भोसले ह्या घराण्यामध्ये दत्तक घेतले. त्या घराण्यामध्ये पण छत्रपती शिवाजी महाराजानंतर कितीतरी राजे होऊन गेले, पण छत्रपती शिवाजीराजे, संभाजीराजे आणि राजाराम राजे आणि त्याच्यानंतर म्हणजे आपण डायरेक्टली जरी म्हणत असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर अभिमानाने ज्यांचं आणि कर्तृत्ववान राजे म्हणून ज्यांचं नाव घेतोय ते कोण असेल तर छत्रपती शाहू महाराज यांचं नाव प्रत्येक वेळी महाराष्ट्रामध्ये मोठ्या अभिमानानं घेतलं जातंय. आता ज्या पद्धतीने आपण त्यांच्या हे शॉर्ट फिल्म बघत होतो, त्या शॉर्ट फिल्ममध्ये शिवजयंतीच्या नंतर शाहू जयंती महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या उत्साहाने साजरी होते. मी एवढ्याचसाठी सांगतोय, जन्माने जरी राजे नसले तरी ते कर्तृत्वाने प्रजेचे राजे झाले, यासाठी आपण विसरायला नाही पाहिजे. मी मुलांसाठी हे मुद्दामून मेन्शन करतोय. आपण कुठल्या फॅमिलीमध्ये जन्माला आलोय, आपण कुठल्या परिस्थितीमध्ये जन्माला आलोय, आपण काय करतोय, कुठं राहतो, यापेक्षाही आपण आपल्या कर्तृत्वाने किती मोठे होऊ शकतोय याचं ज्वलंत उदाहरण जर आजच्या ह्या पिढीमध्ये कोण असेल तर छत्रपती शाहू महाराज आहेत. हे त्याने सिद्ध करून दाखवलेलं आहे आपल्याला मिळालेल्या संधीवरनं, की आपल्याला जी संधी देतोय त्या संधीचा फायदा म्हणजे प्रजेसाठी असेल, आपल्या कर्तृत्वासाठी असेल, हा कशा पद्धतीने आपण करू शकतोय हे खऱ्या अर्थाने छत्रपती शाहू महाराजांनी करून दाखवलेलं आहे. त्याचसाठी आजच्या तरुण पिढीसाठी हा इतिहास समजून घेणे, आजच्या तरुण पिढीसाठी छत्रपती शाहू महाराजांचं चरित्र वाचणं, त्यांचं चरित्र समजून घेणे, नॉट ओन्ली द छत्रपती शाहू महाराजच, मी तर म्हणेन की अशा पद्धतीने म्हणजे आपल्याला थोर लीडर्स किंवा इनोव्हेटर्स, सायंटिस्ट या सगळ्यांची चरित्र वेळच्या वेळी वाचणं हे खूप गरजेचं आहे. आपण जर घडत असतो तर अशा पद्धतीने जे हिरोज होऊन गेलेले आहेत, आपल्याला फक्त फिल्मी स्टाईलमधला हिरो किंवा एखाद्या क्रिकेटमधला हिरो एवढाच आपल्या समोर ठेवून नाही चालणार, तर त्याने ह्या देशासाठी, राष्ट्रासाठी, जगासाठीही काय काय केलेलं आहे
हेही आपण म्हणजे समजून घेणं, वाचून घेणं आणि त्यावरतीच आपण घडणं हे खूप गरजेचं आहे. छत्रपती शाहू महाराजांच्या कार्याबद्दल सांगत असताना म्हणजे आपण छोट्या फिल्ममध्ये बघितलेलं आहे की त्याने आपल्या राज्याचा प्रजेसाठी कशा पद्धतीने उपयोग केला आणि विशेष करून मागासवर्गीयासाठी कशा पद्धतीने उपयोग केला, महिलांच्यासाठी कशा पद्धतीने उपयोग केला, इतर जातींसाठी कशा पद्धतीने आपल्या राज्याचा उपयोग केला. त्यांच्याकडं अर्थनीती होती, त्यांच्याकडं आपण ज्याला म्हणतोय की त्यावेळी सुद्धा म्हणजे राज्य चालवत असताना म्हणजे अर्थक्रांती असेल किंवा किसान समृद्धी असेल, या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये पूर्ण भारत देशामध्ये म्हणजे राधानगरीचं धरण बांधण्याचं स्वप्न बघितलं आणि फक्त स्वप्न नाही आणि ते स्वप्न परत साकार करून दाखवलं. म्हणजे त्यावेळीची इंजिनिअरिंग टेक्नॉलॉजी बघा, आजही राधानगरी धरण जर आपण बघायला गेलो तरी तेवढंच स्ट्रेंथन आहे, तेवढंच स्ट्रॉंग आहे. म्हणजे विचार करा त्यावेळी वापरलेली टेक्नॉलॉजी. यात म्हणजे योगायोग. माझं ग्रॅज्युएशन हे कोल्हापूरमध्ये कंप्लीट झालं आणि कोल्हापूरमध्ये 5.5 वर्ष असल्या कारणाने छत्रपती शाहू महाराजांच्या ह्या राज्यामध्ये असणारे विविध प्रकल्प पाहण्याची जवळून संधी मला मिळाली. त्याने केलेले वेगवेगळे प्रकल्प जवळून पाहायचे, अनुभवायचं मला क्रांती आली. ज्यावेळी आपण म्हणतोय की म्हणजे शिक्षणामध्ये कितीतरी मागं असलेला हा देश, त्यावेळी म्हणजे मुलींसाठी वेगळी हॉस्टेल, मुलांसाठी वेगळी हॉस्टेल ही कोल्हापूरसारख्या ठिकाणी सुरू करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते छत्रपती शाहू महाराजांनी केलं. इंग्लिश शिक्षण म्हणजे ज्याला आपण त्यावेळी म्हणजे इट इज खूप दूरची गोष्ट होती. म्हणजे पूर्ण ब्रिटिश काळामध्ये शिक्षण एखाद्या लहानशा शहरात गावात सुरू करण्यासाठी पण शैक्षणिक संस्था सुरू करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर त्यावेळी छत्रपती शाहू महाराजांनी केलेलं आहे. आज खरोखरच आपलं भाग्य आहे की आपल्या ह्या गोवा राज्यामध्ये साखळीतल्या या रवींद्र भवनामध्ये की आपण 150वी जयंती प्रुडंट मीडियाच्या माध्यमातून या ठिकाणी साजरी करतोय. की खरोखरच मी प्रुडंट मीडिया आणि त्यांची पूर्ण टीम यांचं खूप खूप अभिनंदन करतोय की त्याने त्या निमित्ताने कोल्हापूर या ठिकाणी आलेले त्यांचे बाकीचे पथक, विशेष करून वेगवेगळ्या आपल्या कफायती करून दाखवणारे पथक जे या ठिकाणी आले, तलवारबाजी असेल, भालाबाजी असेल, आपण सगळ्यांनी बाहेर बघितलं पण असेल. कदाचित यानंतर पण परत एकदा स्टेजवरती ते आपला परफॉर्मन्स करून दाखवतील. मुलाने विशेष करून बघावा. मी का म्हणतो की फक्त शिक्षणाच्या बरोबर ह्या वेगवेगळ्या गोष्टी शिकणं हेही तेवढंच गरजेचं आहे आणि आपल्या दृष्टीनं ते उपयोगाचं पण आहे. त्यासाठी आजच्या या छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीच्या निमित्तानं त्यांच्या विजनरी दृष्टीने त्याने केलेला त्यांच्या राज्याचा विकास, म्हणजे आपण जसं म्हणतोय की छत्रपती शाहू महाराजांचं राजघराणं या गोव्याच्या दृष्टीने नवीन नाही आहे. छत्रपती शिवाजी राजे असतील, संभाजी राजे असेल, यांचं सातत्यानं आपण जसं म्हणतोय की गोव्यावरती त्यांचं खूप प्रेम होतं. गोव्यावरती छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांनी पोर्तुगीजावरती या ठिकाणी मंदिरं उद्ध्वस्त किंवा हिंदू धर्माचं करत असणारं धर्मांतरण हे रोखण्यासाठी शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांचंही कार्य तेवढ्याच खूप मोठ्याने आहे. आजही आपण म्हणजे बिचोली तालुक्यामध्ये आपल्या म्हणजे सांगत असताना सांगतोय की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीमध्ये सगळ्यात अगोदर मंदिरांची पुनर्बांधणी जर आपल्या सप्तकोटेश्वराच्या नार्वे भूमीमध्ये कोणी केली तर ती छत्रपती शिवाजी महाराजांनी केली. हे आज आपण मोठ्या अभिमानाने सांगतोय. आणि खरं म्हणजे मी माझं भाग्य म्हणेन की छत्रपती शिवाजी महाराजांनी 16व्या शतकामध्ये बांधलेलं नार्वेंचं सप्तकोटेश्वर मंदिर पुन्हा एकदा जीर्णोद्धार करून लोकार्पण करण्याचा योग जर कोणाला मिळाला तर तो मला मिळाला, हे मी माझं सदोदित भाग्य समजतो. म्हणून मी मुलांना मुद्दामून परत सांगेन की इतिहास हा आपल्याला म्हणजे आपलं भविष्य घडवण्यासाठी सातत्याने आपण इतिहास वाचणं हा गरजेचं आहे. आपण योगायोगाने आपल्या गोवा युनिव्हर्सिटीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चेअर ही एस्टॅब्लिश केलेली आहे, जेणेकरून म्हणजे हा छत्रपती शिवाजी महाराज किंवा बाकी इतिहास समजून घेण्यासाठी, त्यांचं ॲडमिनिस्ट्रेशन हे समजून घेण्यासाठी, त्यांचा पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन या विषयाखाली छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाने चेअरही आपण गोवा युनिव्हर्सिटीमध्ये एस्टॅब्लिश केलेले आहे. त्याही विषयावरती शिकणं हे गरजेचं आहे. आजच्या ह्या दिनी परत एकदा मी आपल्या सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन करतोय आणि महाराजांचे विचार आत्मसात करणे गरजेचं आहे.
म्हणजे आपण त्यावेळी जर अस्पृश्यता हा विचार छत्रपती शाहू महाराजांनी लक्षात घेऊन म्हणजे ज्यांना मागासवर्गीयांना आपल्या बरोबर घेऊन हा शिकवण्याचा जर प्रकार केला, छत्रपती शाहू महाराजांनी म्हणजे व्यसनबंदी म्हणा किंवा व्यसनाचा तिटकार करणं हा त्या 1800 शतकामध्ये जर छत्रपती शाहू महाराजांनी विचार केला, आज तर आपण सगळेजण यंग युवा या ठिकाणी आहोत. आपण सगळेजण 21व्या शतकामध्ये आहोत आणि ह्या 21व्या शतकामध्ये आपण विकसित भारत 2047 याचं स्वप्न पाहण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. ज्यावेळी आपल्याला देशामध्ये म्हणजे आपण विकसित भारत विकसित गोवा 2047 पुढच्या 25 वर्षाचं स्वप्न आणि हे सगळं दाखवत असताना आज सगळ्या गोष्टी आपल्या समोर आहेत. सगळ्या गोष्टी आज आपल्याला इझिली अवेलेबल होतात. म्हणजे इनोव्हेशनच्या माध्यमातून म्हणा, टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून म्हणा किंवा आपण आपल्याला ईज ऑफ एज्युकेशन ज्याला आपण म्हणतोय की सगळ्या गोष्टी आपल्या गावापर्यंत येऊन पोहोचलेल्या आहेत. म्हणजे साक्रीसारखेल्या छोट्या शहरामध्ये KG पासून PG पर्यंतचं एज्युकेशन या साक्रीसारखेल्या छोट्या शहरामध्ये आहेत. आपल्याला कमी कशाचीही नाही. मला वाटतं आपण जर कष्ट केले, आपण जर तयारी दाखवली आणि आपण जर खरोखरच मनापासून काम केलं तर आपणही खूप मोठं आपल्याला उज्ज्वल भविष्य आहे आणि ते उज्ज्वल भविष्य गाठण्यासाठी आपल्या प्रयत्नांची गरज आहे. आपण प्रयत्नांची पराकाष्ठा जर केली तर नक्कीच आपलं भविष्यही तेवढंच उज्ज्वल आहे. आणि त्यासाठी म्हणजे आपण जर म्हणाल की आजच्या कार्यक्रमात तर आपण घरी का घेऊन गेलो, तर आजच्या ह्या छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीच्या नंतर म्हणजे आपण जर एवढंच म्हणत असेल की त्यांच्यासारखं व्हिजन ठेवून आपण जर कष्ट करण्याचा जर प्रयत्न केला तर आपल्या सगळ्यांचं भविष्य हे उज्ज्वल होईल, एवढंच मी आजच्या या क्षणी सांगेन. आणि परत एकदा म्हणजे छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने मी आपल्या सगळ्यांना आणि प्रुडंट मीडियाला खूप खूप शुभेच्छा देतो. आणि छत्रपती शाहू महाराज की एवढ्यानं नाही, खूप जोराने दोन्ही हात वरती करा. भारत माता की. सगळ्याने दोन्ही हात वरती करा. छत्रपती भारत माता की. वंदे वंदे. छत्रपती शाहू महाराज के. छत्रपती शिवाजी महाराज के. खूप खूप धन्यवाद. धन्यवाद सर. पुढील पुरस्कारासाठी मी आमंत्रित करते नमन धावस्कर यांना. कृपया त्यांनी व्यासपीठावर यावं. की सवड मिळते आणि सवड मिळाल्यावर अशक्य गोष्टीही शक्य होतात. याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे कोपर्डे 70च्या नमन धावस्कर. गरिबांविषयी विशेषतः ग्रामीण स्त्रियांविषयी खूप कळवळा असलेल्या नमन या सरकारी कर्मचारी आहेत. गेली 17 वर्ष त्या पाणी पुरवठा विभागात कार्यरत आहे. सावित्रीबाई फुलेंच्या कार्याविषयी खेड्यापाड्यात जनजागृती करणे हा ध्यासमनी बाळगून त्यांनी वाटचाल सुरू केली. कातकरी मोहिमेअंतर्गत वानरमारी मी व्यासपीठावर आमंत्रित करू इच्छिते कामपासून पीटर बोर्जेस यांना. बाल हक्क कृपया त्यांनी व्यासपीठावर यावं. साठी समाजसेवेत कार्यरत असलेले एक सन्माननीय नाव म्हणजेच पीटर बोर्जेस. HIV प्रतिबंध, लैंगिक आरोग्याविषयी जागृतीसाठी त्यांनी केलेले कार्य उल्लेखनीय आहे. 2021 ते 2024 या काळात त्यांनी गोवा राज्य बाल हक्क संरक्षण आयोगाचं अध्यक्षपद भूषवलंय. पुढील त्यांच्या पुरस्कारासाठी कार्यासाठी मी आमंत्रित करते संदीप परब यांना. कृपया त्यांनी व्यासपीठावर यावं. हा विचार घेऊन चालणारे संदीप परब म्हणजेच निराधारांना आधार देणारी, आनंद वेचणारी एक संवेदनशील व्यक्ती. मुंबईतील जीवन आनंद संस्थेच्या सचिवपदी कार्यरत असलेले संदीप अनाथ, बेवारस. पुरस्कारासाठी मी आमंत्रित करते अरुण पाटील यांना. कृपया त्यांनी व्यासपीठावर यावं. पुढील पुरस्कारासाठी मी आमंत्रित करते 15 संजीव ऑगस्ट सरदेसाई यांना. 1994. कृपया त्यांनी व्यासपीठावर यावं. गोव्याचा वैभवशाली इतिहास आणि संजीव सरदेसाई हे एक वेगळंच समीकरण आहे. गोवा असो वा परराज्य, तेथील ऐतिहासिक स्थळांचा अभ्यास करून त्याविषयी जनजागृती करणे यात त्यांचा विशेष हातखंडा.
हॉस्पिटॅलिटी क्षेत्रात प्रशिक्षणार्थी ते महाव्यवस्थापक असा त्यांचा विलक्षण प्रवास आहे. सामाजिक Travel and क्षेत्रात tourism उत्कृष्ट काम केल्याबद्दल वर्षा केळकर यांना हा पुढचा पुरस्कार दिला जात आहे. मी विनंती करतो वर्षा केळकर यांनी मंचावर येऊन हा पुरस्कार स्वीकारावा. पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून महिला पोलीस देखील आज धडाडीनं काम करताना दिसत आहेत. मात्र 4 दशकांपूर्वी पोलीस खात्यात महिलांचा वावर चुकून दिसायचा. अशा काळात 39 वर्षांपूर्वी वर्षा केळकर यांनी गोवा पोलीस खात्यात एंट्री घेतली आणि आज त्या सहाय्यक उपनिरीक्षक म्हणून कार्यरत आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून त्या एका दिवसाचा पगार समाज कल्याणासाठी राखून ठेवत आले. कोविड काळात लोकांना किराणा सामान, वैद्यकीय पुढचा उपचार पुरस्कार. तसेच विद्यार्थ्यांना शैक्षणिक सामग्री उपलब्ध पुरस्कार करून औद्योगिक क्षेत्रात चकोते उद्योग समूहाला जातोय. मी विनंती करतो ऋतुजा चकोते आणि अभिषेक चकोते यांना. ऋतुजा ह्या डायरेक्टर ऑफ सेल्स आहेत आणि अभिषेक हे डायरेक्टर ऑफ सप्लाईज ऑपरेशन्स आहे श्री गणेश बेकरी नंदिनी प्रायव्हेट लिमिटेड यांचे. माननीय अण्णासाहेब चकोते उद्योग समूह हा 32 वर्षाचा अनुभवी समूह आहे. या उद्योग समूहाने कोल्हापूरची खाद्य परंपरा आणखी पुढचा पुरस्कार कृषी क्षेत्रात विश्वंभर गावस यांना दिला जात आहे. मी विनंती करतो विश्वंभर गावस यांनी की मंचावर येऊन त्यांनी हा पुरस्कार स्वीकार करावा. करणारे डिचोली तालुक्यातील विश्वंभर गावस हे युवा पिढीसाठी आदर्श आहेत. डिचोली, साखळी, न्हावेली येथील सुमारे 35 हेक्टर पडीक जमीन लागवडीखाली आणण्याचे ध्येय बाळगून विश्वंभर यांनी कामाला सुरुवात केली. पडीक जमीन कसून भात पिकासह 7 ते 8 प्रकारच्या भाज्यांचं उत्पादन घेण्याची किमया त्यांनी केली आहे. 2020 मध्ये डिचोली प्रोग्रेसिव्ह फार्मर प्रोड्यूस आता मी सगळ्यांना विनंती करतो की त्यांनी स्थानापन्न व्हावं. मी विनंती करतो मिस्टर जो लुईस डायरेक्टर प्रुडंट नेटवर्क ह्यांना की त्यांनी मान्यवरांना आमच्या मुख्यमंत्र्यांना स्मृतिचिन्ह प्रदान करावं. मुख्यमंत्र्यांना कॅबिनेट मीटिंगसाठी जावं लागतं पण आमचा कार्यक्रम हा पुढे चालूच राहील. हे स्मृतिचिन्ह मिस्टर लुईस डायरेक्टर प्रुडंट नेटवर्क मुख्यमंत्र्यांना प्रदान करत आहेत. आता मी विनंती करतो इन्फोटेक कॉर्पोरेशन ऑफ चांगलं सर. आता मी विनंती करतो इन्फोटेक कॉर्पोरेशन ऑफ गोवाचे अध्यक्ष डॉक्टर चंद्रकांत शेट्टी यांना छत्रपती शाहू महाराजांच्या कार्यावर प्रकाश घालावा. आजच्या या 150th छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीच्या निमित्तान आताच आमच्याबरोबर आशिल्ले गोंय राज्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत, चकोते ग्रुपाचे आबासाहेब चकोते, आमचे प्रुडंट मिडियाचे प्रमोद आचार्य, सिंधुदुर्गाचे प्रुडंटाचे प्रमोद, आताच आमच्या जसे सीएमान सांगले आज योगायोगान 3 प्रमोद आशिल्ले आमच्या हाचेर. उपस्थितात आशिल्ले सगळे सत्कार मूर्ती, मिडिया, उपस्थितात असलेले सगळे शाहू महाराजांचे श्रोते. आज सगळ्यात पयलीं म्हाका बरें दिसता की प्रुडंट मिडियाचे हांव अभिनंदन करता की ही 150वी जयंती सेलिब्रेशन करपाक तांच्यानी आमच्या रवींद्र भवन साखळे हांगा केल्ली आसा. आतांच जर तुमी पळयशात डॉक्युमेंटरी जाल्ली आसा, आमच्या मुख्यमंत्र्याने भाशण केल्लें आसा. सो त्याच्यामुळे तुमकां चडशा जाणांक छत्रपती शाहू महाराजाचे सगळे तांचे हिस्ट्रीचेर कळलेले आसतले. तरी पूण तांची आज जयंती कित्याक सेलिब्रेट करची. आता जर तुम्ही पळयशात डॉक्युमेंटरीन येवन सीएम आमच्या मुख्यमंत्र्याने म्हटला की राजा खूप जाऊन गेले पण छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज छत्रपती आणि छत्रपती शाहू महाराजांत हांचे जे कार्य असले एक डिफरंट कार्य असले. तांची जर तुम्ही हिस्ट्री पळयल्यात ते राजघराण्यात जन्म जावंक नसले,
ते घाडगे ह्या घराण्यान जन्म जाल्ले, ते मागीर ते राजघराण्यान गेल्ले आसात, तांकां हे केल्ले आसा, एडॉप्ट केल्ले आसात. तांचं जर तशें जर तुमी लायफ टायम पळयशात जाल्यार तांकां फक्त 48 इयर्स आशिल्ले. तशें ते यंग आसले. 48 म्हटल्यार काय व्हडलीं वर्सां न्ही. एट द एज ऑफ 20 वर्सांचे आसतना तांकां राज्यपण दिल्लें आसा. तेन्नाची तांच्यांनी आपलो करियर सुरू केल्लो आसा. म्हणजे 1894 तांच्यांनी आपलो करियर सुरू केल्लो आसा. तांचो जल्म आसा तो 1874 आसा. 26 जून ह्या दिसा आसा. जयंती आसा म्हणजे डेफिनेटली ह्या दिसा आसा. आणि त्यांचो कार्यकाळ तब्बल जो 1922 पर्यंत चल्लेलो आसा. ह्या तांच्यांनी कार्यकाळात तांच्यांनी थोडे रिफॉर्म्स केल्ले आसात. आणि सगळ्यात व्हडलो जो रिफॉर्म केला की आमचे सरकार तो रिफॉर्म अजून म्हणजे आता आम्ही कितें म्हणटात, तुमकां थोडीच वर्सां पयलीं म्हणजे देर वॉज अ इश्यू विथ एज्युकेशन. म्हणजे कशें शिक्षण मातृभाषेन घेवचें काय जी भाशा आमी डेली आमच्या व्यवहारात इंग्लिश वापरता हे भाशेन घेवचें, हेचेर आमचें खूब हे चल्लो, खूब डिस्कशन चल्लें. प्रमोदाकाय खबर आसतली, म्हणजे आचार्याकाय खबर आसतली, प्रमोद आचार्याकाय खबर आसतली. डिस्कशन चल्लें, सरकारान कमिटी नेमली. पण एक सांगता, शाहू महाराजान तेन्ना डिसायड केल्लें शिक्षण हे आपले मातृभाशेनच आसपाचें. हे केन्ना केल्लें 100 वर्सां पयलीं ठरयल्लें की हे शिक्षण आसपाक जाय. आज आमी ते आसचें काय ना हेचेर आमी आज डिस्कशन करता. सो त्या खातीर त्याच्या शिक्षणाक थोडे हे आसले. एक म्हणजे तांणी कितें केलें, शिक्षणाचो त्याचो भर व्हडलो आसलो. वचत थंय तेणी शाळा बी सुरू केल्ले. आणि हे जे शिक्षण सुरू केल्लें सदांच ते एक मार्जिनलायज घटक म्हणजे कोण, जे SC ST गरीब लोक हांकां शिक्षण मेळपाचें त्यांचो भर आशिल्लो. सो त्या खातीर तेन्ना त्यांनी स्कॉलरशिप्स, एज्युकेशनल फंडिंग केल्लें. म्हणजे ह्या लोकांक जो पर्यंत आमी मेन प्रवाहान हाडना तो पर्यंत आमची परिस्थिती बदलूंक शकना. सो त्या खातीर तांचे शिक्षणान जे काम असले खूप मोठे असले. आणि पळयात, हे आमकां आज गोष्टी सांगपाक इजी आसा. आज कितलोसोच डेव्हलपमेंट जाला, ते गेल्या 1922 गेल्ले आसात. त्याच्यानंतर कितकोसोच डेव्हलपमेंट जाला. पण तेन्ना प्रवाहाच्या अगेन्स्ट करप, तेन्ना म्हणजे कशें शिक्षण फक्त जे जमीनदार असले, भाडकार असले, ज्यांच्याकडे खूप पैसो आशिल्लो अशाच लोकांक शिक्षण असले, गरीबाक शिक्षण नासले. म्हणून सदांच हांव खंयच्या जर भाशणान हांव उलयता जाल्यार सदांच हांव आमचे गोंयचे पहिले मुख्यमंत्री भाऊसाहेब बांदोडकरांचे सदांच याद काडटा. त्यांच्यामुळे गोव्यान गांवागांवांनी शाळा जाले. आणि कदाचित जर गांवागांवांनी शाळा जावंक नसले जाल्यार म्हज्या सारखे तुमच्या सारखे हांगा कितकेशेच बसलेले असले, आमकां शाळेत आमकां कदाचित एज्युकेशनय मेळचें नसलें. आमी गांवांत खंय तरी शेतीच करतले असले, कित्याक तेन्ना परिस्थिती नसली पणजे येवन शाळा घेवपाची. सो त्या खातीर तांचो जो आसलो छत्रपती शाहू महाराजांचो शिक्षणाचेर खूप भर आसलो. आणि त्यांनी तिन्ही गोष्टी केले. शाळा बांधले, ज्या भुरग्यांक जी फी जायना तांकां फायनान्शियली सपोर्ट केलो, आणि मातृभाषेन शाळा शिक्षण आसपाचे हे ताचेर तांचो घट्ट हे आसलो. दुसरो म्हणजे तांचो चेंज आसलो की तेन्ना तुमकां खबर आसतली देवळांनी बी फक्त गांवांतल्या गांवकारांक म्हाजनाकच वचपाची एंट्री, जे हे अस्पृश्यता म्हणजे हे जे SC ST लोकांक एंट्री नासली. तेन्ना त्यांनी तांकां वचपाक जाय देवळां तांच्या खातीर उगडलेली. आज हे इजी गोष्ट दिसता, आज इतलो अपोज जायना. पूण इमॅजिन तेन्ना तांकां कितलो अपोज जाल्लो आसतलो. पण तरी तांचे कितें आसलें, जे सगळे जे समाजाचे घटक आसत तांकां एका प्लॅटफॉर्मार हाडपाची. इनफॅक्ट तेन्ना तांच्यांनी गेट टुगेदर करताले. गेट टुगेदर कित्याक करताले, एंटरटेनमेंट म्हणून न्ही, तर सगळ्या समाजांतल्यांक एका प्लॅटफॉर्म आसून जेवण दिवपाचें. इनफॅक्ट ताका एक संमेलन म्हणटाले, म्हाका तो करेक्ट वर्ड येना, पण ते संमेलन म्हणजे कितें तर जेवण हे करपाक, म्हणजे प्रमोद आचार्याक खबर आसतली. सो हे गोष्टी असले. तिसरे तांचे जे कितें असले तर आज आमी म्हणटा स्किलिंग, आमचो मुख्यमंत्री सदांच म्हणटा स्किलिंग, रिस्केलिंग, अपस्केलिंग, म्हणजे वोकेशनल स्टडीजाचेर तांचो भर आसलो, ज्याच्यामुळे इकॉनॉमिकल अपलिफ्टमेंट जावपाक जाय, ज्याच्यामुळे जॉब मेळपाक जाय. तांची जी जो कोण ते शिकता ताचे घरदार कशे चलतले अशें एज्युकेशन करपाचेर आशिल्लें. तांचो स्मॉल स्केल इंडस्ट्रीचेर आमचे जे आर्टिस्ट आसले तांकां प्रमोशन करपाचेर हाचेर तांचो सदांच भर आसलो. आणि हे करताना तांच्यांनी जो विचार केल्लो तो
त्या टायमाचो करूंक नसलो तर कोल्हापूरचे फुडें कशे सुदारणा जातली, अपलिफ्टमेंट जातली, हांगाचे आमचे नवे आर्टिस्ट कशे तयार जातले हाचेर भर धरून आसलो. आणि हे जर सगळे करपाक जाय जाल्यार तांकां ऍडमिनिस्ट्रेशनान चेंज करपाची गरज आसली. आणि पयलीं कशें आसलें, ऍडमिनिस्ट्रेशनान एक ब्राह्मणच समाज आसलो, एक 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 स्पेशलायज क्राउड आसलो, पण त्यांनी ना, त्यांनी इवन दुसऱ्या समाजांतल्यान सुद्धा ऍडमिनिस्ट्रेशनान हाडलेले. आणि कशें ऍडमिनिस्ट्रेशन करपाचें, आता दुसऱ्या समाजाचं ऍडमिनिस्ट्रेशन हाडपाक दोन कारणां आसली. एक तर त्या लोकांक रिप्रेझेंटेशन जावपा जाय समाजान, आणि दुसरें जेन्ना आमी एक खंयच्याय समाजांतल्या मनशाक ताचें रिप्रेझेंटेशन दिता, त्या मनशाक जी त्या समाजाची कळकळ आसता ती कदाचित एक दुसऱ्या समाजाचो, एक वयल्या समाजाचो जर मनीस बसलो जाल्यार ताका ती कळकळ नासता. आणि हे जर सगळे करतले म्हणजे ओव्हरऑल जर तुम्ही पळयशात त्यांच्यानी ट्रान्सफॉर्मेशन हाडपाचें समाजान कशें करपाक जाय जाल्यार हे सगळ्या प्रत्येक गोष्टीचेर केल्ले. इतलेच वायट दिसता तांकां हे म्हणजे राज्य करपाक खूब तसो कमी टायम मेळ्ळो. अवघी तांकां 26 वर्सां मेळ्ळी, कित्याक 28 वर्सां मेळ्ळी तांकां अवघी. तसो तो इट वॉज टू लेस, म्हणजे तांच्यांनी जे काम सुरू केल्ले आणि ह्या कामाची त्यांची लेगसी इतकी आशिल्ली. फुडें जर पळयशात जेन्ना आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरान संवेदन बरयला, ह्या त्यांच्या रिफॉर्माचे सगळे पॉइंट घेतलेले आसात आणि आमचे संवेदन सुद्धा तसेच केल्ले आसात. फ्रीडम टू रायट, फ्रीडम टू स्पीच, सगळ्या घटकांक जर तुम्ही पळयशात ताची जे मेन ब्रेन आशिल्लो जाल्यार छत्रपती शाहू महाराज हो ताचो ब्रेन आशिल्लो. आज हे गोष्टी आमच्या भुरग्यांक उपस्थितात आसल्यांक हे कितें आशिल्ले, देवळां सगळ्यांक उगडल्या कितें व्हडले आशिल्ले, सगळ्या बरोबर वांगडा जॉब कितें व्हडले आशिल्ले. आज सुद्धा थोडे कडेन अशें आसा की आमी अजून थोड्या समाजाक अजूनय आमी दूर दवरता. आमच्या गोव्यान तशें ना, गोंय ल्हान असल्या कारणान खुबशे फास्ट डेव्हलपमेंट जाल्लो आसा. पण तेन्ना करप हे खूब हे आशिल्ले. कदाचित तो राजा आशिल्लो, ताका इतले हे करपाची काय गरज नाशिल्ली सगळ्या समाजाक घेवन बरोबर. त्याच्यान त्याचे राज्य चलो येता. त्याच्या पयलींच्या राजांनी आपले राज्य चलयल्ले आणि तांचे जर तुम्ही पळयशात एक ते रात दीस हाचेर डेफिनेटली विचार करताले. कदाचित हे तांकां आयडियाज सुद्धा जे मेळ्ळे आसतले ते तांच्यांनी जे ऍडमिनिस्ट्रेटर दवरले ते सगळे बरोबर दवरलेले आसतले. आणि त्यामुळे वधूच प्रमोद आचार्यान सांगले की आजच्या राजकर्त्यान हाचेर विचार करपाची खूप गरज आसा. वी नीड टू थिंक आउट ऑफ बॉक्स. ताणी वधू एक बरे सेंटेन्स म्हटले, खंयची तरी आयडिया कॉमन आसा ती लोक इजी एक्सेप्ट करतात, तिचेर उलोवपाक, तिचेर प्रमोशन करपाक सरकाराक काय डिफिकल्ट नसता. पण खंयची तरी आयडिया ती बरी असता पण ती लोकांक एक्सेप्ट करपाक डिफिकल्ट आसा, तिचेर सरकारान काम करपाक जाय. जाल्यार सरकार म्हणजे जो लोकांक जो दिसता गव्हर्नमेंट म्हणजे कशें आसा, गव्हर्नमेंट विथ डिफरंट पॉलिसीज, हो मनीस डिफरंट आसा, हो आयडियाजान डिफरंट आसा, जाल्यार जातले. हांव जाणा जेन्ना कितें डिफरंट गोष्ट करपाक वता खूब रेजिस्टन्स आसता, एक्सेप्टन्साक खूब डिफिकल्ट आसता. त्या मनशाकय एक्सेप्टेचेर पर्सनल त्या मनशाचेर टिका जाता, त्या सरकाराचेर टिका जाता. पण एक लक्षात दवरात, आमी ही जयंती करतात तर त्याची हिस्ट्री सांगपाक करता बरोबर आसा, ताचे विचार सांगपाक करता बरोबर आसा, पण ताचे विचार सांगून आणि त्याचे सेलिब्रेशन करून इतल्या पुरतीच थांबचे ना. आम्ही प्रत्येक जण कितें नवे करता काय प्रत्येक जण आम्ही तेच करता. एक राजकारणी तेच करता, मताची खंय तरी आपली तो बिल्ड करता, परत एकदा निवडून पळयता, आमदार असून मिनिस्टर जावपाक पळयता, मिनिस्टर राहून सीएम जावपाक पळयता, हेच करता काय खरोच समाज बदलपाक करता? ह्या लोकांक खरोच कितें बेनिफिट जातलो, आमच्या एज्युकेशनान खरेच कितें चेंजीस जातले आणि ते आमच्या समाजाक मदत जातली, आमच्या एम्प्लॉयबिलिटी वाडटली, आमचो बिझनेसान जे आज लोकांची कंप्लेन आसा, आज जर धंदो करतलो जाल्यार आमचे थोडे इंडस्ट्रीज फाटल्यान येता गोव्यान. कित्याक? आमी म्हणटा वन विंडो सिस्टम, ती खरीच जाता काय वन विंडो सिस्टम? खरेच आमचे ब्युरोक्रेट्स फॉलो करता काय? खरेच आमचे गव्हर्नमेंट फॉलो करता काय? आणि इतले करून गोंयान कित्याक इंडस्ट्री येना, गोंयान नवे जॉब कित्याक क्रिएट जायना, हाचेर विचार करपाची आज गरज आसा. एक लक्षात दवरात, सगळ्यांक आज जर पळयशात एम्प्लॉयमेंट इश्यू व्हडलो लागता. जर तुझ्या ऑफिसान बसशात, आमदार म्हणून बसशात, आता मुख्यमंत्र्याकडे सुद्धा बसशात, मुख्यमंत्री सदांच म्हणतात
हातूंतले 80% जॉबाक येयल्यात रे म्हणटात, 20% जेन्युइन सोशल वर्काक येयल्यात म्हणटात. गव्हर्नमेंट जॉब आम्ही सगळ्यांक दिवंक शकना, पण येस आम्ही सगळ्यांनी बदलपाक जाय. आणि हे फक्त सरकारान, आमदारान, मुख्यमंत्र्यानच बदलून न्ही. आज तुम्ही आमच्या पळयल्यात गोंयान कितेंय जर नवें करपाक येयलो जाल्यार आज NGOचो तितलोच हे आसात. सो सगळे रिस्पॉन्सिबल आसात. हांव म्हणना हांव रिस्पॉन्सिबल ना, हांवूय आसात. म्हणून हांव म्हटलें हांव म्हाजो एकूच आसतलो विशय, फुडले फावटी कसो निवडून येवचो, कोणाक पॉलिश करचो, कोणाक सलाम मारपाचो, खंयचे तरी एक मायनॉरिटीचे वोट तयार करपाचे, मेजॉरिटीचे वोट तयार करपाचो, इतलोच म्हाजो धैर्य आसतलो. इतलो धैर्य दवरून चलचें ना. निवडून येतलो. चेंजीस कितें जाले, कितें केले चेंजीस हायेन, नवे पॉलिसीज कितें हाडले, सरकाराचेर प्रेशर कितलो हाडलो, अशी गोष्ट जावपाक जाय. हाच्यानी प्रत्येकान आनी हाच्यानी सगळ्यांनी फ्रँक उलोवपाक जाय. बेश्टे आपूण हांव हे उलयलो म्हणून कोण तरी म्हाका वायट म्हणटलो नाल्यार सरकारांतलो आमदार आसून म्हणून उलयना, अशें करून जावचें ना. आज जर आम्ही अशें चिंतलेले तेन्ना छत्रपती शाहू महाराजान कितें चिंतपाचें. राजघराण्यांतलो आसलो, सगळे असली धन दौलत, तरी तो सगळ्या गोष्टीच्या अगेन्स्ट वचन करतालो. देवळां उगडली त्यांनी म्हारांक, सगळ्यांक एज्युकेशन दिवपाक पळयतालो. तुम्हीच पळयात न्ही आमच्या गोंयाचे स्टार्टिंग जेन्ना गोंय स्वतंत्र जाले तेन्नाचे तुम्ही सिनियर स्केल ऑफिसर्स पळयात, डायरेक्टर पळयात आनी आज पळयात. तेन्नाचे सिनियर स्केल ऑफिसर्स बी एका सटन घटकाचे असले आणि आजचो सिनियर स्केल ऑफिसर डायरेक्टर सगळ्या समाजाचो आसा. ही गरज आसा आज जावपाची. सो त्या खातीर तुम्ही सगळ्यांनी हेचेर सिरियसली विचार करपा जाय. जेन्ना जेन्ना सरकार थोडे गोष्टी करपाक पळयतना प्रत्येक गोष्ट सरकाराची वायट नसता, प्रत्येक इंडस्ट्री वायट नसता म्हणून वूड सूड अपोज करपाचो न्हू. ऍट द सेम टायम जर कितें सरकाराचे बरें ना, बरे भाशेन सांगपाचे, ताचे क्रिटिक्स करचे, मोस्ट वेलकम. पण एक सांगता, टायम येयल्लो आसा. गोंयांक जर खरे एम्प्लॉयमेंट इश्यूज सॉल्व करपा जाय, फुडें जर खरे चेंजीस, आनी गोंयाक न्ही आमचे सगळे करपाक खूब इजी आसा. धाकटें गोंय आसा, माणकुलें गोंय आसा. वी कॅन बी अ पायलट प्रोजेक्ट. देशा खातीर पायलट प्रोजेक्ट जावंक शकता. 15 लाख पॉप्युलेशन आसा, वयलेले फ्लोटिंग पॉप्युलेशन आसा. सो खंयचीय जर गोष्ट केली, आमी जर आयज गोंयान खंयचोय सर्वे करपाक गेलो जाल्यार 15 दिसांनी सर्वे करूं येता. आज आमच्या कडेन इतली मशिनरी आसा. पण हे गोष्टी आमी गोंयांत करूं, गोंयाक अजून खूब स्कोप आसा. वी आर व्हेरी लकी की आमकां यंग आणि डायनामिक मुख्यमंत्री आसात. आमचे काउन्सिल ऑफ मिनिस्टर्स खूप ऍक्टिव्ह असतात. फक्त सगळ्यांचं ताळमेळ करून परत एकदा आम्ही चालीक लागू जाय. जाल्यार फुडल्या 50 वर्सांक कोण तरी विचार करतलो की ह्या सरकार असताना हे चेंजीस जाल्यात. आम्ही स्वर्गीय मनोहर भाईंची सदांच याद काडटा. कित्याक तांणी थोडे अशी डिसिजनां घेतली, थोड्यांक ती तेन्ना डिसिजनां वायट दिसली, पण आज त्याचे बरे जाले फायदे. आज केन्ना केन्ना आमकां हल्लीच जे जाता ते नीटान बी जे जाला एज्युकेशन सिस्टम, हांव तुमकां डॉक्टर ह्या नात्यान सांगता, एज अ पॅरंट ह्या नात्यान सांगता, खूप वायट गोष्ट जाल्या. एज्युकेशनान कोणीच इंटरफियर करपाचे न्हू. तुम्ही फक्त त्या भुरग्याच्या एज्युकेशना बद्दल तुम्ही म्हणजे त्या भुरग्याक डिमोरलायज करना, ते फुल फॅमिलीक डिमोरलायज करतात. आणि एज्युकेशन हे केन्नाच हे नसतले. तुम्ही आज म्हाका ही 2 उतरां उलोवंक दिल्या बद्दल हांव तुमचे धन्यवाद म्हणटात आणि परत एकदा प्रुडंट मिडियाचे आभार म्हणटा आणि देव बरें करूं म्हणटा. धन्यवाद सर. मानवावर केवळ मानव म्हणून प्रेम करणारे शाहू महाराजांचे मन लोकोत्तर होते. अन्यायाविरुद्ध झगडताना ते अगदी कठोर बनत, पण वंचित दुःखितांच्या दर्शनाने ते कुसुमकोमल होत. पृथ्वीच्या पाठीवर अनेक सम्राट झाले असतील, अनेक राजाधिराज गाजून गेले असतील, पण समाजाच्या तळाच्या मानवतेवर माणूस म्हणून पाखर घालणारे राजे फार थोडेच झाले आहेत. असा राजश्री पुन्हा होणे नाही. मी आता विनंती करते लाईव्ह मराठीचे MD आणि डिरेक्टर प्रमोद मोरे यांना त्यांनी कार्यक्रमातील उपस्थितांचे आभार व्यक्त करावेत.
खरं तर आज शाहू महाराज यांची जयंती गोव्यामध्ये प्रथमच साजरी होते आणि या पहिल्याच साजऱ्या होणाऱ्या जयंतीचा आभार मानायची जबाबदारी माझ्यावर आली. एक सर्वसामान्य कोल्हापूरकर म्हणून मला खरंच खूप अभिमान वाटतो की आज गोमंतके भूमीत ही जयंती साजरी होत आहे. एक ज्या राजाचं कार्य आपण शब्दामध्ये सांगू शकत नाही, शब्दामध्ये मांडू शकत नाही, अशा राजाची जयंती साजरी करण्याचं भाग्य आम्हाला या गोव्यामध्ये साजरं आम्हाला मिळते. आणि मी खरंच या अर्थानं गोवा राज्य शासन, आपले लाडके मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोदजी सावंत, डॉक्टर चंद्रकांत शेटे, आपले कोल्हापूरहून खास आमच्या विनंतीला मान देऊन जे आमचे चकोते उद्योग समूहाचे अध्यक्ष आहेत अण्णासाहेब चकोते, ज्यांनी इथं प्रतिनिधित्व केले या शाहू जयंतीचं, आपले प्रुडंट मीडिया ग्रुपचे डायरेक्टर संपादक प्रमोद आचार्य आणि संपूर्ण गोमंतकीय लोक ज्यांनी आज या जयंतीला च्या कार्यक्रमाला मान देऊन इथं उपस्थिती दर्शवली आणि या कार्यक्रमाला शोभा वाढवली, या सर्वांचा एक सर्वसामान्य कोल्हापूरकर म्हणून मी खरंच मनापासून आभार मानतो. आणि जाता जाता इतकंच म्हणेन की आभार मानून पर्क करायचं नाही, पण या ऋणात राहणं पसंत करेन. आणि इथून पुढं प्रत्येक वर्षी गोव्यामध्ये राजर्षी शाहू महाराज यांची जयंती अशाच पद्धतीने साजरी होत जाऊ, त्यांचे विचार, आचार आणि कार्यकर्तृत्व आपल्या सर्वांच्यापर्यंत पोहोचत राहू, हीच मनोमन सदिच्छा व्यक्त करून हा कार्यक्रम संपला असं मी घोषित करतो. धन्यवाद. जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल गंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मांगे, गाहे तव जय गाथा, जन गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे. मी सगळ्यांना बसण्याची विनंती करतो. आमच्यामध्ये आहे महेश उतुरे, जे आत्ताच आमच्यामध्ये कोल्हापूरवरनं इथे आलेले आहे. महेश उतुरे, तुम्ही जर इथे आहात तर मंचावर येऊन हा पुरस्कार तुम्ही स्वीकार करावा. निर्माण कन्स्ट्रक्शनचे अरुण पाटील इथे आपल्यामध्ये उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करते की व्यासपीठावर येऊन त्यांनी हा पुरस्कार स्वीकार करावा. मी विनंती करतो जो लुईस, डायरेक्टर प्रुडंट नेटवर्क यांना की त्यांनी आमच्या मान्यवरांना हे स्मृतिचिन्ह द्यावे. सर्वात प्रथम डॉक्टर चंद्रकांत शेटिये, रिसोलीचे आमदार आणि गोवा इन्फोटेक कॉर्पोरेशन लिमिटेडचे अध्यक्ष. तसंच पुढचं स्मृतिचिन्ह मी विनंती करतो मिस्टर जो लुईस यांना की त्यांनी अण्णासाहेब चकोते यांना हे स्मृतिचिन्ह द्यावे. तसंच मी त्यांना विनंती करतो की त्यांनी प्रमोद मोरे, MD आणि डायरेक्टर लाईव्ह मराठी यांना हे स्मृतिचिन्ह प्रदान करावे. तसंच मी त्यांना विनंती करतो प्रमोद आचार्य, एडिटोरियल डायरेक्टर प्रुडंट नेटवर्क यांना
हे स्मृतिचिन्ह प्रदान करावे. मी धन्यवाद करतो, तुम्ही एवढ्या प्रमाणात ह्या कार्यक्रमाला आलात आणि शोभा वाढवली त्यासाठी धन्यवाद.